समृद्धी महामार्गावर शिर्डी आणि नागपूर या दोन ठिकाणी वाहनांच्या सुरक्षेसाठी टायर तपासणी केंद्र आता उभारण्यात आली आहेत। समृद्धी महामार्गावरील बहुतांश अपघात वाहनांचे टायर फुटल्यामुळे होतात, त्यामुळे ही केंद्र उभारण्यात आली आहेत। समृद्धी महामार्गावरच्या शिर्डी इंटरचेंज इथल्या टोल नाक्यावरती हे केंद्र आहे। यात बेसिक एअर फिलिंग, बेसिक पंक्चर दुरुस्ती, वॉल पिन चेक, रिप्लेसमेंट, टायर चेकिंग अशा अनेक सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत। 10 एप्रिलपासून ते आजपर्यंत जवळपास 15,000 गाड्यांची आम्ही टायर तपासणी केली आणि 750च्या आसपास गाड्या आम्ही त्यांना समृद्धीला एंट्री दिलीच नाही, कारण त्यांचे टायर एवढे खराब होते की ते समृद्धीवर प्रवास करू शकणार नव्हते। भंडाऱ्याची उधळण म्हणजे